हॅलो हा ना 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 अच्छा तियात्र येईल ना मासे तियात्र होय हल्ला कसे बायलानं बहुत आलं सांग मग तियात्र राव राव दिनेश आता दिनेश राव एक मिनिट अरे दिनेश होय टायर गेलो अरे तू काय नाही सांग पाहिजे टायर घे होय किती अंतर सांग किती अंतर सांग अरे तू जा ना मी काय काम आला मग होय होय मिकी के काम आलं तू तू सांगलो मग का मिकी के काम राहलो मग तू अरे आता मिकीन मग मरे कामा तू बाहेर काढ मिकीन कामा काढो काढ किती अरे अरे 4 दिवसात तिंगा बरं तू कामा लागल्या होय रे 4 दिवस 7 तिंगा मग कामा लागलो मग काढ किती काढ रे किती काढ अरे किती सांगायचे हा सरण मरे ते ओळी गाड्याचे हमर ओय ओळी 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 गाडी ओळी गाड्याचे ओय ओय सरण मग सांगितलं ओ सन सर्व्हिसिंग दिया नाही दुई नाड मग आ सर्व्हिसिंग आ दुई नाडमो ओय दुई मग किती मग बरे उमेद रे ती ओळी गाड न राहता ओय 2 करोडा गाड मरे लागा घेन गेल मरे सारखं सर्व्हिसिंग घेन गेलो सर्व्हिस सेंटराचे घेन गेलो घेन गेलो ओय दुंपा बरो दुलो ते मी होय तेम शाईन सारखे शाईन आ दुल नो आता गाडी घेऊन आता रे हा गामचे तिंगा घरा को घरा को आता सरा तिंग अत्रे गाडी घेऊन कळत का यात वयता असता मरे आटे मग एक फ्रेंड मेळलो फ्रेंड मेळो होय मागी फ्रेंड मग मुडपा लागलो किती रे दिनेश इतू अडगाल काय तू इतू अड गाडी घेऊन मग जात बाप काय कोणा बरे उमेद येंदाल रे आता मग ओळमुनीस असो एक गाडी घेऊन बोंबड्या होकाणा होई म्हणून शेजार गाडी घेऊन मग आता काय ना काय कपा पपा बसोय मरे कपाचे होय आता मुळ न त्याने बरे दिसला ना रे मागी मागे चल आय थिंक 12 हान बघले 12 हान घेऊन गेलो ते घेऊन 12 गेलो 12 घेऊन गेलो तर आता त्याने म्हणपाला तो किती आता बसतले ओदोरा उठतो वयता मग होय ओदोरान वयतले वयता चिकला ना आता माग दिसले एक दोन काप मान उठून येताय मग 2 ग्लास मान येतले होय आता कित करपाचे कोण आमगे पात्रां 12 पात्र रुजार तो कित म्हणपा लागलो त्यान टॅक्स सांगितलं मस्त आमगे बिल सर हारी कोत मग सर म्हणो कोण सर म्हणा तू गाडी कॉप दित म्हणा सर तू झालं आता झालं ना म्हणजे तुझी बारा येलो हा त्यानं सांगितलं त्या का म्हणजे बिल सर हारी कोतलो सर हारी सर कोण सर झालं आता आता चैत रे दर साई कोण येते मग आता म्हणजे 12 कोण येताय तू का दाखवय किती रात मग किती हात दाखवताय मग किती हात दाखवताय मग बरे तू बरे को हात दाखवली जास्त बरे हात दाखल रे आता कित करूया आता अदर झाले सगळं पेन गेलो तो गेलो मरे तो मग गेलो बिल हारी करपा झाले 18,000 जाल म्हणपा लागलो 18,000 बिल येपा तुम केसो सर पिल्ले रे अरे त्याला आत्मा कळे ते येन किती हात दाखवत ते किती हात दाखवत असतात सगळे एक कटर सगळे कटर मान गेले होय आता किती येन किती हात दाखवत आहे बिल तू हारी को तुम सांगितलं किती रे अरे त्या पात्रान सांगितलं त्यान आता फ्रेंडान सांगितलं मगे आता सर हारी को मग ते साले सगळे 12 येलो ते मुळाच बिल सर हारी को तेच न रे हांडा पळा लास्टा अरे बाबा तेंगली मु मिस्टेक ना तेंग दिसोल बायले हमर आते भाषा भी तो मिकी बसो ना मान तू मिकी गे मुनीस मते आदा कोण गेल रे तुका 18,000 हारी केले 18,000 हारी केला तो पात्रा दोत रे मागा आणि घासून लायता आई कित केला मग 18,000 दिपागो पाटा ओय मागी आती आई कित तिला मिकी गे दोन ते मुकले हमरा टायर असताय ओय ते टायर मरे ती पात्रा ऐकून नेलो हमरा टायर मुकाई आलो ते तू ते पात्रा ऐकून नेलो आता आणि कित कोताला आणि राव हमर कित को गारोइली आता उमनी बांधून नेलो कोणा गे ओमनी आले आणि हमर ओमनी बांधून गेलो आता आणि कित करपाचे ते सांग मरे तू हे देवळ हमर 2 करोडाची कित काम 2 लाखा ओमनी बांधून गेलो होय आणि मिकी कित म्हणपा झालं मिकी आत कित मोठा मिकी त्याका लागून बाहेर काढा त्या उलटी टायर दिपा येता ओ टायर मिकीला अरे कसा गुड अरे तू काम आलो ना तू रे कॉल सेंटर कामा लागलो माहिती झाले काय ना रे कॉल सेंटर काढो किती काढो
अरे पाड पडते मुगे काम किती आले तुम्ही लोक येत मरे होय. ते कंप्लेन घेण्यात रे कित किती नाग होय झालं आयडिया कॉल सेंटराचे लोक कंप्लेन घेण्यात आहे होय कोण मोठा नेट चोलना नेट चोलना कोण मोठा नेटवर्क मिळणार नेटवर्क मिळणार कोण आहे मुझोच पारे होय, सारखे. जीव हात आहे सारखे होय, जीव हाताय रे तिंगा काय सांगितले अरे बाबा तू माग स्वतः ना काय आयडिया तर तुम्ही स्वतः येता नी होय आयडिया सोडा बडा पण घे म्हणे. कितरे आयडिया सोड्या आणि वडा फोन घ्याय अरे तू आयडिया इथं काम आणि त्यांक वडा फोन घ्या आवट मरे आजचं दिसू आवटी आलं काय मग मेट आहे त्या माका मेट आहे मरे ते आमच्या स्वतः येते तुम्ही आणि येतो आणि येतो. अरे ऑनलाईन कसा आज बरोबर कैसा आता तू कसा हा बरोबर तू होई गेलो ना हाव होईन गेलं जाते सुस्पाचे किती झालं? अरे आमर फास्ट फूड कामा गेलो कुकाच्या रांदपा मग कामा गेलो कुका होय तू सांगता ना आपण रांधून होय, बरोबर रांधून- होय, आम्ही. रांधून गेल रे होय, होय. अरे कुका आवाज ना का राल सर रेडी बी केल मेरे रेडी जावं सारखं होय. हायदर माझ्या संग रेडी झालो Ready झालो. सगळे काटिंग बाटिंग कोण Cutting batting कोण दोले? रेडी होय. एकले वेटर रे लाल मार्क सांगपाला सगळे होईली रे वेटर बी होय, आलो ते. त्या चडच्या मरे त्या कोकणी कोण आहे होय, बोलय काय हिंदी ते? सगळे माक मरे कोकणी कोटा होय. जाणली माक कोकणी कोटा हिंदी कोण हिंदी कोणा महाराष्ट्र मात्र हिंदी कोणा आणि त्यांक हिंदी कोण त्यांक हिंदी कोटा पण पडकोले कोकणी उलो कोकणी कोणा, होय. आता कोणा किती सांगता येते जाण एक चिकन तांदुरी मारो एक हा. गोबी मंचुरियन मारो एक चिल्ली चिकन मारो त्यास का होय ते? वेस्को सांगता येते वेटर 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 सांगता सांगता येते कुका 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 होय. सांगता येते ते बाहेर राहत आहे आणि कुका आम्ही तो सांगता येते होय मला. ए, चिल्ली चिकन मारो बटर चिकन मारो वेस्को सांगता येते, होय होय सारखे सांगता येते. मागी मागी अरे आपण रांधता मरे मी पिया बिसोल काटता रे होय. आता ते एकली वेटर रे मुरा मुरपा लागलो एक आमलेट मारो म्हणून होय एक आमलेट मारो एक आमलेट मारो मै मै आई सांगितले ना म्हणून सांगितले आम्हाला म्हणून सांगितले हे होय मैं तो किथे हुई अरे ऐसे ना भारती मारू पारा हो ऐसे मैं क्यों मारूं काय म्हणे आमलेट मैं क्यों मारू नाही तर पात्राम को सांगेगा म्हणून लागतो तो मुडपाला पात्राम को सांगेगा मुडपाला पात्राम को सांगेगा म्हणून होय, मागे. तू किती केले? मग राग येलो होय. अरे वो मा हिंदी सा एक आमलेट मारू म्हणून हा होय. एक सांगितले वो मा आमलेट मारू म्हणून मला आमचा पात्रा सांगतो होय. आणि काय आमलेट टेस्ट राव रे तू आमलेट टेस्ट तोंड बारा किती आम्हाला त्याने माग सांगलो एक आमलेट मारू म्हणून एक आमलेट आवट्या एक आमलेट मारो म्हणल्या ते तोंड बारा आमलेट मार पाणी हा? तो एक आमलेट मारो म्हणल्या तो आमलेट रांद मुटालो